सो फायनली आपण पोहोचलो श्री ग्लासेसमध्ये आणि आमचं काम झालेलं आहे. बेस्ट एक्सपिरियन्स माझा एकदम मस्त. तुम्हाला ॲड्रेस वगैरे सांगतो. इकडे त्यांचं वर्कशॉप आहे. तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू व्लॉग. तर मंडळी तुम्हाला माहितीच असेल हल्लीच आमच्या गाडीची ना काच ब्रेक झाली होती पाठीमागची, तर ती चेंजच केली नव्हती. बरेच दिवस भाड्यांची गडबड चालू होती चतुर्थीमुळे, आणि आज फायनली त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झाला. तर ते बोलले आज दुकान चालू आहे म्हणून, तर काच घालून मिळेल म्हणून. तर आपण तिकडेच जाणार आहोत आज. पहिली गोष्ट तर भाडं आहे 11 वाजता, ते सोडायचं. आता 10:30 झालेत आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट काच घ्यायला जाऊया. म्हणजे जर तुम्हाला पण जर काय प्रॉब्लेम असेल ना पुढे पाठी, तर कळायला बरा. आणि किती खर्च येतो ओव्हरऑल सगळं सांगतो. आता आमच्या रिक्षा आहे, तर रिक्षाचा खर्च किती येतो, पाठीमागची काच तुटली तर तुम्हाला दाखवतो. सो जाऊया. पहिली गोष्ट तर आईने चहा होतलाय आपल्याला, तर चाय घेऊया आणि त्याच्यानंतर मग भाड्याला जाऊया आणि मग तिकडनं डायरेक्ट काच घालायला. सो लेट्स गो, जाऊया वरच्या घरी. चला वरच्या घरी आलो. इकडे आईचं आणि चाय पिऊन झालेली पण आहे आणि मी इकडे आता माझी चाय थंड होत आली. दिव्याने आज असा काय तो सोयाबीनचा भात बनवला होता, फोडणीचा भात थोडक्यात, तर तो आहे. तर या चाय प्यायला. करंजी वगैरे इकडे आम्ही यंदा जास्त करंजीच खाऊ नये, कोणते गणपती बघूकच जाऊ नाही तर काय कोणी दिले ते तुका कसले आवडता? रव्याची आणि पिठाची. मी त्या दिवशी गेले मला दिले नाही, मी बघत नाही. भाडं सोडून झालं आपलं आणि आहे मी करेक्ट रेल्वे स्टेशन रोडला. आता डायरेक्ट इकडे तिकडे कुठे नाही, आता डायरेक्ट ग्लास घालायला गाडीची. परत भाडं जर कोणाचं आलं ना तर मग गडबड होणार. सो जाऊया पटपट. फायनली आपण पोहोचलो श्री ग्लासेसमध्ये आणि आमचं काम झालेलं आहे. बेस्ट एक्सपिरियन्स माझा एकदम मस्त. तुम्हाला ॲड्रेस वगैरे सांगतो. इकडे त्यांचं वर्कशॉप आहे, इकडे काम चालू आहे, तुम्ही बघू शकताय. तिकडे वेळ आहे लिहिलेली, तुम्ही बघू शकता. सोमवारचं बंद असतं, बाकी 11:30 ते 1:30 ते 3 बंद असतं, बाकी सकाळपासून चालू असतं कंटिन्यू. सो ॲड्रेस त्यांच्याकडनं जाणून घ्या एकदा. सर तर ॲड्रेस सांगा. RSN हॉटेलच्या मागे, कुडाळ RSN हॉटेलच्या मागे श्री ग्लासेस. तुम्ही कुणाला पण विचारला तरी सुद्धा येऊ शकता. उद्यमनगरमध्ये. अगदी सोपं आहे. काम बघू शकताय पूर्णपणे डन झालेलं आहे, एकदम व्यवस्थित प्रॉपर फिटिंग बघू शकता. जशी पहिली होती तशीच्या तशी सेम टू सेम. जर तुमचं पण काय काम असेल तर नक्की भेट द्या श्री ग्लासेसला आणि तुमचा एक्सपिरियन्स पण कमेंट करून नक्की कळवा. झालं एकदाचं मंडई काम आपलं. आणि जरा सातमध्ये तुम्हाला कळायला तसं सोपं आहे. आता तुम्ही बघितलात ना, तर हे बघा हुंडाई शोरूम ना कुडामध्ये, त्याच्या करेक्ट साईडने हा रोड आला आहे. इकडे वासुदेवानंद हॉल आहे. तुम्हाला इझी सांगतो, एकदम RSN हॉटेलकडनं रोड आतमध्ये गेलाय. तर तुमचं काय काम असेल तर तुम्ही नक्की देऊ शकता. मस्त सर्व्हिस एकदम. सो आता आपल्याला जायचं आहे घरी. आज जरा पावसाने कृपा केली, नाहीतर असला जोरदार पाऊस पडत होता ना की विचारू नका. बघा रॉंग साईडने गाडी घेऊन सर्व्हिस रोड चुकला वाटतं तो. मस्त. आता बऱ्यापैकी ढग आहेत वरती, तरी पण इकडे व्यवस्थित भनभनीत दिसतंय. आता बरं आहे, कमी झालंय तर चांगलं आहे. सकाळी तर एवढा जोरदार पडत होता ना, सकाळी पहिल्या भाड्याला आलो तर एवढा जोरदार पडत होता की विचारू नका. खरं तर जाणार होतो हेअर कट करायला, म्हणजे ज्यांच्याकडे जातो ते अवेलेबल नाही आहेत. सो आता डायरेक्ट आपण घरी. अशा प्रकारे आपण घरी पोहोचलो आणि काचेला मंडई खर्च आलेला आहे करेक्ट. तुम्हाला पप्पा आल्यानंतर सांगतो. आता पप्पा येऊन दे. पप्पा आल्यानंतर पहिली गोष्ट तर बघणार, कारण भाड्याला ते गेलो होते काच फुटली तेव्हा. त्यांना गाडीला काय जरा जरी लागलं ना तरी एकदम याच्यात असतात. तेच नाही, प्रत्येक गाडीवाला ओनर कोण पण असून दे, सगळेजण एकदम याच्यात असतात. गाडी एकदम जीवापलीकडे जपत असतात. आणि असं अचानक झालेलं मागच्या वेळी, त्याच्यामध्ये एकदम याच्यात होते. सो आल्यानंतर तुम्हाला सांगतो प्राईस कितीला बसून भेटली काच. एकदम मस्त, मला तर वाटतं योग्य रेट आहे, एकदम रिजनेबल. आणि दुसरी गोष्ट तर मंडळी,
आता पप्पानी आल्यानंतर आपले जेवणच होणार आणि वाजलेले आहेत करेक्ट 12:30 वाजून गेलेले आहेत. तर बघूया आई आणि कधी येत आहेत कुडावरनं. त्याच्यानंतर मग तुम्हाला सांगतो प्राइजेस वगैरे सगळाच. फायनली पप्पा वगैरे आलेले आहेत आई आणि तुम्हाला आता गाडीच्या काचेची किंमत सांगतो. तर गाडीच्या काचेची किंमत आहे म्हणजे करेक्ट 380 रुपये बसून अगदी व्यवस्थित. पहिल्यासारखीच बसून घेतली. अजून वेगवेगळे कलर येतात मला ते सांगी होते. मी म्हटलं तशीच बसवा म्हणून. म्हणजे ते सांगे होते मग पाठीमागे दिसाविसा रात्रीचं सुद्धा चांगला म्हणून. पण ती अशी काळी वाटा नव्हती जरा सफेद होती ते आणि हे मग वेगळी वाटतेली ना त्याच्यामुळे. नंतर म्हणजे ही आणि ती चेंज होणार. आता फक्त नाव राहिलं आहे. सगळ्यात कॉस्टली आहे ते म्हणजे नाव. नाव खूप महाग मंडई. नावाकच खर्च. कारण वेगवेगळ्या कलरमध्ये 4 कलरमध्ये नाव होतं आता पहिलंच. ही बघा आई. आणि आता जेवण काय करतं? चिकन आता करतं घालते तसं जातले किती लाईटच नाही. अरे बापरे कर काय तसं. कोणाला बघितलं तर तसं भरपूर वेळ आहे. आता वाजतील आम्हाला 2 जेवायला. तर तोपर्यंत 1 वाजलो. नाश्ता करूया आपण. आई पॅटीस घेऊन आली. सावंताने भजी दिली नाही. आणि त्या दिवशी विचारत होते सावंत यांचं दुकान चालू आहे का म्हणून अजून. तर खूप आधी म्हणजे अगोदरपासून दुकान आहे ते. आणि मुंबईचे विचारत होते तर दुकान चालू आहे अजून. चालू आहे अंमलपणीत आहे. पहिल्यांदा आमच्या मोहद्यात होतं. मस्त असतो एकदम जबरदस्त. पॅटीस वडापाव मस्त असतं या खायला. सोनू बाबू ये घे. फायनली जेवण रेडी झालेलं आहे आणि टाइम झालेला आहे 2:45 वाजले. मग पप्पा नव्हते. पप्पा भाड्याला गेले होते त्याच्यामुळे मग वेळ झाला. तर आज तुम्हाला दाखवतो जेवण कसं आहे बघा. आज बऱ्याच दिवसानंतर आज हे बघा चिकन आणि इकडे मासे आणि माशाची कढी. या जेवायला. इकडे कांदा लिंबू टोमॅटो. लिंबू पण हे बघा बिना वाटपाचं केलं काय. बिना वाटपाचं आहे म्हणजे आज. लाईट आत्ता आली डी माहिती. मंडळी जेवण वगैरे भेटतंय तुम्हाला बऱ्याच वेळानंतर. तर आता चाललोय आम्ही कुडाला आणि पावसाचंच वातावरण आहे. पाऊस जरा पण थांबलेला नाही अजिबात. एकदम जोरदार चालू आहे प्रमाणाच्या बाहेरच. सो जातो. CNG भरायचं आहे गाडीमध्ये. CNG एकदम संपायला आलेला आहे. बाकी आज सगळे कामं झालेली आहेत. आणि भाड्यांचा सीझन आता थंड झालेला आहे बऱ्यापैकी. तर बघूया कुठचा तरी भाडं वगैरे येईल तर गडबड होईल. त्याच्यापेक्षा पटापट जाऊया आणि CNG भरून घेऊया. लेट्स गो. चला. मंडळी निघालो होतो खरं पण गडबड झाली जरा. आता गॅस भरायला जात नाही. येतो रिटर्न. मला भाड्याचा फोन आलाय. भाडा घेऊन जातो. डॉक्टरकडे जायचं आहे त्यांना. आणल्यानंतरच आता CNG भरायला जावं लागणार संध्याकाळी. असं एकदम संपलेलं नाही. 60 किलोमीटर फिरेल एवढा आहे. जाऊया कुडाला. भाडं वगैरे सोडून झालेलं आहे आणि बराच वेळ झालेला आहे. आता मी घरी आहे. गॅस भरायला जायचं कॅन्सल झालं. उद्या सकाळी जातो कारण रिटर्न भाडं होतं. मग घरी झालो मी डायरेक्ट. आणि परत एकदा चाय प्यायला बसले आई आणि मी संध्याकाळची. तुम्ही खूप वेळा चाय बघितलं असाल. कंटाळू नका. हा आमचा टायमिंग आहे. चायने बटर बघी होते. आता चायने करंजी. सरासर. थोड्या दिवसांनी चकली असतेली. भाकरवडी लाडू. आणि अजून एक गोष्ट मंडळी म्हणजे सांगू राहुला तुमच्यापर्यंत. काल आमचे 20,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत. तर सगळ्यांचे मनापासून आभार. आणि चाय पिऊ घ्यावा आणि काय नाही. मनापासून आभारी मंडळी. तुमच्यामुळे सगळं झालेलं आहे. आणि आमचे नाही तर आपले सबस्क्रायबर कम्प्लीट झालेले असत. आता आपली 20,000 फॅमिली कम्प्लीट झालेली आहे. तर अशीच अजून वाढत जाऊन दे. असंच तुमचा सपोर्ट राहून मस्त वाटतं. भारी एक सिंपल लाईफ तुमच्यापर्यंत दाखवतो प्रयत्न करते. आणि त्याचा प्रतिसाद तुमचा मस्त. आणि मिनी ब्लॉग नक्की चेक करा. मिनी ब्लॉग मुळे तुमका वेगवेगळे नवीन नवीन गाव आणि मिनी ब्लॉग मालवणीच आपली भाषा पण जोपासण्याचा एक प्रयत्न सुद्धा करते त्याच्यातनं. आणि ब्लॉग मध्ये काय होता जे बाहेर ना पुणा सांगली सातारा नागपूर या साईड ना बघतात त्यांना आपली मालवणी कळणार नाही. थोडक्यात काय म्हणजे त्यांचे कमेंट्स असतात. कधी कधी असं होतं ना मंडळी की आपल्याकडे बघण्यासारखे भरपूर असं पण त्यांना कळणार नाही. मग त्यांचे कमेंट्स असतात काय तर शुद्ध मराठीतच कर. मालवणी भाषा कळणार नाही. मग गोंधळ होता काय. आता अर्धा मराठी अर्धा मालवणी असा होता. बरेच वेळा कसा होता लोकांना वाटतं काय म्हणजे मालवणी बोला कमीपणा वाटतात. तर असं अजिबात नाही. उलट मालवणी आमका पण आवडतं कारण आमचे ते रोजचे बोलण्यातले शब्द आहेत.
मालवणीतले. पण कसं होतं मग त्यांका पण आपण टाळल्यासारख्या होतं काय, त्यांच्या कमेंट्स येतात, मेसेज येतात काय तर तुम्ही शुद्ध भाषेत करा. मग वाटतं काय काहीतरी आपण त्यांना बाजूक ठेवतो म्हणजे टाळतो. मग त्यांच्या पण मनात आपल्याबद्दल काहीतरी येऊ शकतं. आम्ही मेसेज करतो आणि हे म्हणजे आपलं ऐकणत नाही, थोडक्यात काय आपलं ऐकणत नाही असं वाटतं. मनात तसा होता शुद्ध आणि मालवणी असा. हा सगळेच आपले आहेत. कारण ते पण आमका बघतात ना, मग त्यांच्या मनात काहीतरी आहे त्याला काहीतरी आम्ही यांच्या म्हणजे आपुलकीन बघतो आणि हे लोकांना इतक्या सांगतो काहीतर शुद्ध मराठीत करा तरी पण ही लोक मालवणीत बोलतात. आणि मालवणी ज्यांका असतं ते म्हणतात की आम्ही मालवणीत बोलतो तरी हो मराठीत बोलता, तर असं काय नसता. तर तुम्ही बघितलं आम्ही आपापसात बोलत असताना पप्पा असं नाही तर कोण पण असं नाही, आम्ही मालवणीतच बोलत असतो कायम. फक्त मी तुमका जर काय सांगित असले ना मंडळी तर मी शुद्ध मराठीत बोलते, कशाक तर सगळ्यांना कळाक चांगला. आणि बाकी तुम्ही मिनी ब्लॉग मध्ये बघू शकता मिनी ब्लॉग हे मालवणीतच बऱ्यापैकी, इंस्टाग्रामवर पण आणि सगळीकडे मिनी ब्लॉग हे मालवणीतच असतं ते कायम. तर तुमचा सपोर्ट असंच राहा दे. आणि आता या चाय पिऊ, चाय आमची अशी थंड आता बोलता बोलता आज दोघच पितो, बाकी कोणाक नको. चहा तर पिऊन झालेला आहे मंडळी आणि आता वेळ आहे भरपूर, तर मस्त ब्लॉग टाइम वरती एडिट करतो. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.